लसूण हे सर्व साहित्य घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा फोडणीसाठी ठेवलेला आहे. बाकी सर्व साहित्य आपण ग्रेव्हीसाठी घालणार आहे. ग्रेव्हीसाठी कांदा भाजून घेत आहे. तुम्ही भाजला नसला तर चालेल, पण भाजल्यामुळे चांगला लागतो कांदा, म्हणून भाजून घ्यायचा. 1-2 मिनटं कांदा भाजून घ्यायचा. लग्नामध्ये किंवा पार्टीमध्ये पनीर केलं जातं, तशा पद्धतीने आपण पनीर तयार करणार आहे. लग्नामध्ये, पार्टीमध्ये किंवा फंक्शनमध्ये पनीर केलं तयार जातं, तशा पद्धतीनं पालक पनीर मी तयार करणार आहे. आणि हॉटेलमध्ये जसं मिळतं तशा पद्धतीनं पनीर तयार करून दाखवणार आहे. कांदा व्यवस्थित आपण भाजून घेऊया. कांदा भाजलेला आहे, त्यातच आपण लसूण घालणार आहे. क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आपण खोबरं घालत आहे. पालक पनीरला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी खोबरं घालत आहे. वरनं क्रीम घातलं नसेल चालतं, पण खोबऱ्यामुळे एक प्रकारचं क्रीमी टेक्स्चर येतं, म्हणून आपण खोबरं घालत आहे. आणि स्वादही वाटतो, ते पण आपण भाजून घेणार आहे. टोमॅटोही घालत आहे. सर्व साहित्य भाजून व्यवस्थित घ्यायचं. काजू घालत आहे आणि मगजबीही घालत आहे. पालक पनीर व्यवस्थित होण्यासाठी काजू आणि मगजबी घातलेला आहे. हॉटेलसारखा स्वाद येण्यासाठी काजू आणि मगजबी घातलेला आहे. सर्व साहित्य परतून घेऊया. हिरव्या मिरच्याही घालणार आहे आणि लाल मिरच्याही घालणार आहे. व्यवस्थित चांगलं भाजून झालेला आहे मसाला. आता मसाला काढून घेत आहे भांड्यामध्ये एका. मसाला भाजून झालेला आहे. आता आपण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहे. गॅसवर तीच कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये आपण पालक उकळायला ठेवणार आहे. पालक आपण उकळून घ्यायचा. त्याच कढईत आपण थोडंसं पाणी घालणार आहे. पालक उकळण्या इतकंच आपण पाणी घालायचं. पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कढईत उकळायला घालत आहे.
1-2 मिनटं कढईत आपण पालक उकळून घेऊया. पालक आपण कढईत उकडायला ठेवलेला आहे. 1-2 मिनटं कढईत आपण पालक उकळून घेणार आहे. पालक उकळून घेतलेला आहे आणि मऊही शिजलेला आहे. आता आपण मिक्सरमधनं फिरवून घेऊया. ग्रेव्हीचंही वाटण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने ग्रेव्हीचंही वाटण तयार करून घ्यायचं. मिक्सरमधनं पालक बारीक करून झालेला आहे. पाहू शकता अशा पद्धतीने पालक बारीक करून घ्यायचं. त्याच कढईत मी तेल घालत आहे. तमालपत्र घालत आहे. 2 चक्री फूल घालत आहे. दालचिनी स्टिक, मिरे घालत आहे आणि लवंगा घालत आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं. बारीक चिरलेला कांदा घालत आहे. सर्व साहित्य परत एकदा एकजीव करून घ्यायचं आणि कांदा थोडासा भाजून घ्यायचा. कांदा भाजून झालेला आहे. गरम मसाला घालत आहे. हळद घालत आहे थोडीशी. काश्मीरी लाल तिखट आहे थोडीशी घालत आहे. थोडंसं हिंग घालत आहे. पनीर मसाला घालत आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घेत आहे. ग्रेव्ही तयार केली ती मगाशी, ती मी आता ग्रेव्ही घालत आहे. सर्व साहित्य परत एकदा एकजीव करून घेत आहे. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपण एकजीव करून घेणार आहे. तेल सुटलेलं आहे. पाहू शकता ग्रेव्ही एकजीव करून झालेली आहे. आता आपण पालक बारीक केलता मिक्सरमध्ये तेही घालणार आहे. सर्व जिन्नस एकजीव करून घ्यायचं. थोडंसं आपण ग्रेव्हीमध्ये पाणी घालणार आहे. मीठ घालणार आहे. कस्तुरी मेथी घालणार आहे. सर्व साहित्य परत एकदा एकजीव करून घ्यायचं. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपण शिजवून घेणार आहे. ग्रेव्ही शिजलेली आहे. आता आपण पनीर घालणार आहे. 1 मिनिटभर आपण पनीर शिजवून घेऊया. ग्रेव्हीमधनं पनीर शिजल्यामुळे मऊ सॉफ्ट होतं आणि जास्त वेळ मऊ सॉफ्ट पनीर राहतं. पालक पनीर आपलं तयार झालेलं आहे. एका भांड्यात काढून घेत आहे. पालक पनीर आपले तयार झालेलं आहे. हॉटेलसारखं पालक पनीर तयार झालेलं आहे. खूप छान अशी रेसिपी तयार झालेली आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझी रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून सांगा.